अहोलर तुमच्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे का? कोणची? का आज मी टायमावर आलेलो आहे. बघा ना हवा कशी झुळझुळ वाहत आहे, पक्षी कसे किलबिल बोलत आहे, वातावरण कसं प्रसन्न आहे. उद्या मी 3 तास लेट येणार आहे. चालेल चालेल जा चाल. झटका तुम्ही मला परमिशन दिली. अगं बाबू मला वाटलं होतं तुम्ही विचारलं वसकल माझ्या अंगावर. शिपाय माझ्या ध्यानात आले का उद्याचा तुझा तू एक हक्क बजावण्यासाठी माझ्याकडून 3 तासाची तू सवलत मागितलीस ना. दिली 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 दिली. अरे बाबा तू उद्या मतदान करून येणार का नाही मग? बरोबर आहे. 3 काय 3.5 तास लेट येतो चालेल. नाही नाही असं काय करताय? मतदानाकरता मी सुट्टी मागितलेली नाहीये. मग तर मी केस कापणार आहे, फेशियल करणार आहे, चेहऱ्याला मसाज करणार आहे. बर त्याच्यानंतर वय वाढलंय ना कलप करून घेणार सगळं. अरे नटव्या हे समज कराल तुला नेमका उद्याचाच दिवस गावला? मला वाटलं होतं की तू उद्या तुझं पवित्र कर्तव्य म्हणजे मतदान करशील आणि मग ड्युटीवर येशील. तर तू सवतालाच नटवतोय. अहो तसं नाही तसं नाही. मतदान म्हणजे मी मतदान करणार नव्हतो उद्या. मतदान करणार नव्हतो? नाही. कुठं राहतो? कुठं? मी माझ्या घरात. घरात नाही शहरात. मी त्यांच्या राज्यात राहतोस. महाराष्ट्र. आणि महाराष्ट्र कांच्या देशात येत आपल्या भारतात. मग आपल्या भारतात लोकशाही आहे हे तू विसरलास का? मला माहितीये लोकशाही आहे आपल्याकडं. तुला माहितीये? मग व्यवस्थित माहितीये. सांग बघू काय लोकशाही म्हणजे काय? अहो लोकशाही म्हणजे सोपं आहे, जिथं लोकशाही पद्धतीनं राहतात ती लोकशाही. तुला आपल्या खात्यात ज्यांनी कुणी तुझी शिफारस केली ना मी त्याला शोधतोय. अरे येड्या नटमोगऱ्या. अरे लोकांनी लोकांचं लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. आणि अशा या लोकशाहीत जेव्हा जेव्हा म्हणून विधानसभेची म्हणू नकोस किंवा लोकसभेची म्हणू नकोस निवडणूक येते ना त्या दिवशी मतदान करतात. आता उद्या मतदान आहे म्हणल्यानंतर लोक बघ काय सणा समारंभासारखी उद्या लोक उठत्याल. बर अंगाला उठणं लावत्याल, चांगली चुंगली कापडं घालून मतदान केंद्रावर जात्याल आणि आपापला मतदानाचा हक्क बजावत्याल का नाही बाग? नाही हवालदार साहेब मला एक गोष्ट सांगा, तुम्ही कंच्याच जमान्यात राहताय? याच्याच की चालू जमान्यात. मग तुम्हाला कंडिशन माहिती नाही? कोणाची? तुम्ही सांगताय तसं उद्या काय घडणार नाही. बघायची तुम्हाला उद्या काय घडणार मी सांगतो. तेव्हा काय माझं नेमाड्यांशी बोलणं झालेलं आहे. मुळात बुद्धिवंतांचा हा जो एक गट आहे आणि त्यांनी या संपूर्णपणे या संस्कृतीमध्ये जितक्या मोठ्या प्रमाणामध्ये एक प्रकारची घटना. हॅलो तू कुठे निघाली आहेस? अरे असं काय मतदान? नाही तुमच्यासाठी. तुम्हाला नाही, मी तुम्हाला नंतर परत फोन करेन. चल चल बाबा बाय. अरे कुठे चाललंय तुम्ही दोघी? मतदानाला वोटिंग. तुम्ही वेडे आहात का? मतदानाला काय जात आहे? अरे बाहेर ऊन बघा, आता वाजले की 1:20 झालेले आहे, टळटळे दुपार आहे, बाहेर अत्यंत उकडत आहे, 44 डिग्री टेम्परेचर आहे. बाबा प्लीज, मी आताच 21 वर्षाची झाली आहे, माझं फर्स्ट वोटिंग आहे, मी जाणार. हे बघ 20 वर्ष झाली की नंतर हळूहळू 21 वर्ष लागतातच आणि निवडणुकाही वारंवार होतच राहणार, त्यामुळे त्यात काय नवीन आहे? आत्ता हे ऊन बघ. हे बघा आपण दरवर्षी साधारण 5,000 रुपये या तुमच्या क्रीम्स आणि लोशन्सवर खर्च करतो तुमची कांती उत्तम राहावी म्हणून. आता या उन्हात तुम्ही बाहेर गेलात तर तुम्ही साधारणतः या रंगाच्या दिसाल आल्यानंतर. बाबा प्लीज, as an Indian citizen it is our right. You are absolutely right, but what you are saying is wrong. मला एक सांग, तू कोणाला मत देणार आहेस? विरोधी पार्टीला. आणि तू? मी पक्षधारी पार्टीला. बाबा आय थिंक वी आर मेकिंग अ बिग मिस्टेक बाय नॉट वोटिंग. असं तुला वाटतंय? मुळात मी या निवडणूक आयोगाला एक पत्रच लिहिणार आहे की या उन्हाळ्यामध्ये वोटिंग वगैरे अजिबात ठेवू नका, निवडणुका उन्हाळ्यात नकोत. नाही का? तेव्हा तुम्ही आता घरातच थांबा, कुठेही जाऊ नका. मला महत्वाचे काही फोन करायचे तेव्हा तुम्ही आज जा. हॅलो सुळे, आत्ताच मगाशी माझं प्राध्यापक बिसेंशी बोलणं झालेलं आहे आणि त्यांना मी म्हणालेलो आहे की तळागाळातल्या लोकांनी वोटिंग करायला हवं आहे, त्यांच्यापर्यंत ही फिलॉसॉफी पोचायला हवी. म्हणजे ह्यासाठी खरं तर आपल्यासारख्या इंटेलेक्च्युअल लोकांनी काही एक मीटिंग घेऊन काही ठराव बिराव व्यवस्थित केला पाहिजे, नाही का? प्रचाराचा मुख्य मुद्दा विकासाच्या वल्गना नव्हे प्रत्यक्ष काम करणार का? कशासाठी? Mm.
वॉर्ड क्रमांक 13 चं मतदान केंद्र इथेच आहे का? अहो मतदान करायचं आज मला. कशाला? निवडणुका नाहीत का आज? कुठल्या निवडणुका? लोकसभा. कसली लोकसभा? कसलं मत देताय? कशासाठी हवा निवडणूक केंद्र? नाही मला निघायचंय, मला घाई आहे जरा. कसली घाई? का नोकरी आहे मला. कुठली नोकरी? अहो असं काय? बसा. नाही मी जातो जरा. बसा बसा, तुम्हाला सांगतो बसा. काही काय सांगताय? डाव्यांच्या शक्ती अबाधित आहे तिथे बघा. कसले डावे? कसली शक्ती? नाही का तामिळनाडूत राष्ट्रीय पक्ष एक्स्ट्राच्या भूमिकेत गेलेला आहे. कसला एक्स्ट्रा? तुम्हाला सांगतो या देशामध्ये निवडणुकीचा काही फायदा आहे का? आहे ना. आहे असं काय? कसला आहे? या देशाच्या लोकांना तुम्हाला सांगतो हंटरने फटके मारले पाहिजे, त्याशिवाय कोणीही सुधारणार नाही. कसली सगळ्यांना मत द्यायची? ते बरोबर आहे. काय बरोबर आहे? अच्छा माझं बरोबर. हा ते बरोबर आहे. अहो काय नाही, मी तुम्हाला सांगतो ब्रिटिशांच्या काळात जे होतं ना ते हवं. त्यांच्या काळात खरी सुबत्ता होती, कळलं ना? ब्रिटिशांच्या काळात? हा. काय वय काय आपलं? मला कळतं बर का. हा मला सगळं येतं. हे असे मानभावी प्रश्न मला कळतात. नाही मला मान्य आहे, मला मान्य आहे माझा जन्म स्वातंत्र्योत्तर काळात झाला, पण स्वातंत्र्यपूर्व काळातलं मला सगळं माहिती आहे. इतिहासाचे अभ्यासक वाटत. कसला इतिहास? या देशाला काही इतिहास आहे का? काही वर्तमान आहे का? येतो येतो. कशाला येताय? कशाला जाताय? गेला मतदानाला? गेला का? कशासाठी? युरिया पाठवा 5 पोथी आणि पोटॅश पाठवा किती? चालेल की? चालेल चालेल, काय हरकत नाही. फवारणी करता औषध सांग त्याला. आप्पा ऐकत्या की नाही? सांगितली की. ते कोण बसले जीप मध्ये बघ, कोण आले बाहेर? शामराव. अरे आप्पा ते गणपतराव. गणपतराव मला वाटलं त्याचाच आवाज, मी ओळखला त्याला. पाठव पाठव पहिले. राम राम. या कसं काय येणं केलं आज? अहो किती दिवस झाला आपली भेट नाही, गाठ नाही. असं नका म्हणू शामराव, आमचं नियमित येणं असतं बघा. नाही नाही पण काय यावेळी जरा वेगळंच आहे. काय कारण काढले? अहो लगीन घर आहे आमचं आता. काय सांगताय? म्हणजे चिमीचं लगीन काढलं तुम्ही? आपल्या चिमीचं. अरे बापरे एवढी मोठी झाली ती? आता होणारच की शामराव, मोठी होणार. थांबा बहिणीला बोलो. बोलो बोलो. अगं ए अगं ऐकलं का गणपतराव आले? नमस्कार बहिणी साहेब. अगं चिमीचं लगीन काढले त्यांनी. नवरा मुलगा कोणचा आहे? निंबुड्याचा. अहो निंबुड्याचा आहे. बर शामराव. काय सरदार फॅमिली बरं का? अरे वा गणपतराव, म्हणजे बाजी चांगली मारली तुम्ही. शामराव असं काय म्हणताय? अहो तालुक्यात सगळ्यात जास्त शिकलेली पोरगी आपली. मग ते बी आहेच म्हणा. हाय नाही काय नाही हे घ्या. पत्रिका काढतो. देवाला दिल्यानंतर पत्रिका थेट शामरावांना. पहिला मान आम्हाला दिला तुम्ही गणपतराव. वा अगं बघ काय पत्रिका छापली बघ. 3.5 रुपयाची. अहो चांगलं एकदम असं पॉलिशिंग पॉलिशिंग. वा मस्त आहे मस्त आहे. आणि शामराव काय काय? अहो नुसतं पत्रिका बघू नका. मग आदल्या रात्रीपासून वहिनीन सकट यायचं. अहो गणपतराव असं काय करताय? हे आपलं घरचं कार्य आहे. नाही नाही एकदा मांडवात आल्यावर परत जाऊ देणार नाही माणसान घराला घर लागू नये जाऊ म्हणून. काय काय रात्री हळद, सकाळी दुसऱ्या दिवशी देवदेवळं उरकायची, लगेच साखरपुड्याला बसायचं, मग दुपारी माईंदाळ जेवायचं बघा. शामराव काय? अहो दुपारी काय इचारा की? काय दुपारी? मानपान. मानपान? शामराव तुम्हाला मान नाही देणार तर कोणाला? खरे मानपान. आणि मानपानानंतर हाणामारीसाठी 2 तास ठेवलेत. बघितलं का?
तुला बोलायला चान्स दिलेला इकडे वहिनी आले भांडायचं काय भांडायचंय ते भांडा नाही आणि हे बघा काय गोरज मुहूर्तावर चिमीच वाजवणार वा मुहूर्त तरी चांगला धरलेला आहे आणि मग आपण तारीख कशी धरली अहो आता बघा की 20 हा म्हणजे आपलं मंगळवारी आहे का नाही आहे का नाही मंगळवारी अग मंगळवारी तर इलेक्शन आहे कसलं इलेक्शन कसं होत आहे अरे गणपतराव असं काय करताय आपलं लोकसभेची इलेक्शन आहे मंगळवारी गेलं उडत नाही नाही हे बघ गणपतराव हे चिमीचं लगीन कार्य जसं आपल्या घरचं कार्य आहे का नाही तसं मतदान करायचं सुद्धा आपल्या सरकारचं घरचं कार्य आहे तरी मी गेलं उडत नाही असं नाही एक लक्षात घ्या शामराव काय अहो चिमीचं लगीन एकदाच होणार राजकारण्यांचं काय रोज गुडघ्याला बाशिंग मधून लग्नाला तयार त्यांच्यासाठी आपल्या चिमीचं लगीन बुडवणार तुम्ही नाही नाही म्हणजे असा मुद्दा काढून तुम्ही मतदानाला नाही जायचं असं नाही करू शकत शामराव पोराकडची 2000 माणसं येणार आहेत आपली 2500 नसतील तर गणपतरावचं नाक कापलंच म्हणून समजा नाही आता प्रश्न तुमच्या बी इब्रदीचा आहे तुमच्या नाही तुमच्या शामराव तुमच्या नका म्हणू आपल्या नाही ते सगळं खरं आहे पण तरी सुद्धा मतदानाला जायलाच पाहिजे अहो तो सुद्धा आपल्या सरकारच्या इब्रदीचा प्रश्न आहे का नाही तरी मी गेला उडत नाही म्हणजे आता तुम्ही 20 तारखेची पत्रिका दिली आहे मला पण अडचण काय आहे का आमचे माणिकराव लोकसभेला उभे आहेत माणिकराव गेले उडत पण असं काय करताय आम्ही त्यांना सबूत दिलाय हे बघा वहिनी साहेब पण नयन बिन नाही हळदी साखरपुडा देवदेवळ मायंदाळ जेवण मानपान गोरज मुहूर्तावर लगीन आणि रात्री वराती नंतरच घरी जायचं अहो पण पण नयन बिन नाही वहिनी साहेब आता तुम्हाला एकाच गोष्टीचा फैसला करायचा आहे चिमीचं लगीन का ते मतदान बास 418 419 420 421 422 423 424 425 425 राम राम म्हणलं 431 432 ओ राम राम 432 अहो थांबा की मोजा लावली दिसत नाही तुम्हाला सरपंच कोण आहे तर मला विचारतोय सरपंच कोण आहे म्हणून तुम्ही जावे मग ते काय काय तिकडे काय कुठं काय मग तिकडे काय मानव सारखी हलवा लागलाय नाही हो 2 वर्ष असताना लखवा भरलाय होतो काय काय काम काय ते निवडणूक आयोगाकडनं आलोय मी असं आहे वे होय निवडणूक आयोगाकडनं आलोय वे सरकारची माणसं आहे म्हणा की होय अरे महादेव अरे शिरप्या अरे या लवकर या लवकर या सरकारची माणसं आलेली आहेत हे अहो ही माझी माणसं आहे वासू दे की यो माधू वासू दे ना तर काय झालंय की उद्या मतदान आहे की नाही हो हो तर ह्या टायमाला बरं का आयोगाने ठरवलंय की इलेक्ट्रॉनिक व्होटिंग करायचं मग तर हे मशीन आणलंय कसं वापरायचं ते मी जाणार तुम्हाला आता अरे माधू काय उभा राहिलायस बघ तू जा अजून एक हार घेऊन ये मोठा आण नारळ आण बुक्का आण बुक्का गुलाल घेऊन ये आरती ओळायला घेऊन येताना मशीनची तुमची का इतक्या वर्षानं तुम्ही आलाय तुमचं जरा स्वागत करायला पाहिजे आदर सत्कार व्हायला पाहिजे अगं सुंदरे काय हो आता का बाया त्यांना कुठे बोलवालाय त्यांना कुठे बोलवालाय तुम्ही मी कुठे बोलवतो मग काय चाललंय काय अहो हे कवा बिन कुठं मी फिरतो ते असं मला बी नाही कळत ते जरा कामाचं बोला कामाचं असे निवडणूक आयोगाने मला पाठवले होते ते हे इलेक्ट्रॉनिक मशीन आहे ना ते कसं वापरायचं ते दावायला आलोय मी असं आहे वे अहो आता हसता कशा पाहिजे तुम्ही माधू आपल्या गावामध्ये रस्ते किती रस्ते म्हणजे काय सरपंच कशा असतात कस दिसत शिरप्या तुझ्या घरात ईज आ नाही ईज नाही अगे सुंदरे सरकारी पाहुणं दमून भागून आलेले आहेत मान हलून थकले असतील त्यांना जरा पाणी बिनी दे प्यायला पाणी या मास्तरच्या नळद्यात कुठं होतो पाणी बघितलं 5 वर्षांनी तुम्ही आलाय इथं मतदानाचं तत्वज्ञान शिकवायला इथं काय माणसं काय गाढवायचं मतदान कसं करायला माहित नाही तुम्हाला हे बघा चालणार नाही तुम्हाला सांगतो मला कशाला सांगतो तुम्ही हे बघा मी गुरुजी आहे हे वर्ण आदेश आले म्हणून मी तुम्हाला हे दाखवायला आलोय वर्ण आदेश आलेले हवे होय मग तुम्हाला जरा खालनं आदेश देतो तुमच्या त्या सरकारला जाऊन आमचा खालचा आदेश सांगा तारळे उंडरी गावानं मतदानावर बहिष्कार घातलेला आहे
कळलं का? निघायचं आता मास्तर. आधी रस्ते मग मतदान. आधी ईज मग मतदान. आधी पाणी मग मतदान. त्यांना कुठे बोलवालाय? नाही नाही त्यांनी ओढलं ग मला. चला चला मोरली एस टी काय मला कशाला बोलवालाय एस टीला? अहो नाही हो हे कॉ बी कुठं बी फिरत ना. चला जाऊ आता. मुरली एस टी आय आय मिळेल बघा तुम्ही. बरं येऊ. माधुन शिरप्या तुम्हाला सांगून ठेवतो उद्या मतदान आहे. मतदान केंद्रावर जर कोणी मतदान करायला गेलेलं दिसलं एकेकाची पायताळानं केस काढून ठेवायची लक्षात ठेवा. आपला निर्णय हा कायम आहे. सरकारला कळू दे तारळे उंडरी गावाचा मतदानावर बहिष्कार. मतदान होणार नाही. बघितलं तुम्ही हवालदार साहेब? म्हणजे बघा कुठं उन्हाचा वणवा आहे, कुठं घरामध्ये लगीनकारी आहे, कुठं लोकांचा ह्या मतदानावर विश्वासच नाहीये. बर कुठं गावानेच बहिष्कार टाकलेला आहे मतदानावर. बर ही युवा मंडळी त्यांना या मतदानाची ना घेणं ना देणं. मग त्यांनी अशा परिस्थितीमध्ये मतदानाला जावं का? जायलाच पाहिजे. अरे उन्हाचा तडाखा आहे म्हणून तुम्ही घाबरताय. मग त्या चेहरा पुंजीत तर वर्षभर पाऊस पडत असतो. तिकडे हिमालयाच्या बाजूला नेहमी तापमान कमीच असतं. आणि रक्त गोठवणारी थंडी असताना सुद्धा आपले सैनिक वर्षाचे 365 दिवस ह्या देशाचं रक्षण करतात. ते त्यांचं प्रथम कर्तव्य. आणि मतदानाच्या दिवशी तुम्हाला अख्खी सुट्टी देतात दिवसभराची. त्याच्यात तुम्हाला तासभर काढून आपलं कर्तव्य नाही बजावतेत? म्हणजे मला सांग, समजा असाच उन्हाचा कडाका असेल आणि घरामध्ये पोटूशीबाई आडली तर तिला तुम्ही सांगणार का हे नाही भाई केवढं ऊन आहे आता? नाही बरं का? नाही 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 असं कसं? नाही ना मग मतदानाला पण नाही नाही म्हणायचं नाही. घरातनं उठायचं आणि पहिलं मतदान करून यायचं. नाही पण हवालदार साहेब काय आता तुम्ही मागाशी बघितलं त्या माणसानं हुकुमशाही हवी हवीशी वाटत होती. म्हणजे ते काय म्हणले का बाबा 150 जे इंग्रज राज्य करून गेले ना आमच्यावर ते दिवस बरे होते जरा. म्हणजे ह्यो हुकुमशाहीतला हंटर तुम्हाला आवडतो पण ह्योच हंटर जेव्हा पाठीवर कडाडल आणि डोळ्यात पाणी येईल तेव्हा काय जाणवल की नको बाबा हुकुमशाही पर्याय आपली लोकशाही. आपला इतिहास काय सांगतो? काय शेलार मामानं शिवबाला काय सांगितलं? का दिलं की कोंडाण्याचं आणि मग माझ्या राहिवाचं. अरे मग तसंच ह्या नवरदेवानी आपली वरज नेली तिकडं मतदान केंद्रावरती. दिला मतदानाचा शिक्का आणि मग जा की बाबा मंगल कार्यालयाकडं. हाय करेक्ट आहे. पण तुम्ही बघितलं मगाशी का त्या अख्ख्या गावानच मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. याला म्हणायचं आडेल तट्टूपणा. अरे तुम्ही अशा प्रकारे जी काही लोकशाहीची प्रक्रिया ना त्याच्यापासून तुम्ही दूर राहता. म्हणजे तुमच्या गावाचा विकास तुम्हीच थांबवताना असं थोपवू नका धरू. या बहिष्कारापेक्षा तुम्ही सहकाराची भावना जर निवडलीत तर तुम्हाला पाहिजे तो उमेदवार तुम्ही निवडू शकता, तुम्ही सुचवू शकता. म्हणजे बहिष्कार नको बाबा, आता पाहिजे सहकार आणि तो भी एक वाक्यतेचा. क्या बात आहे. आता तुझी ही तरुण पिढी त्यांचं काय म्हणणे की आम्हाला गड बघायचेत, आम्हाला देशाचा इतिहास बघायचा आहे. पण त्याच वेळेला ह्या देशाचं भविष्य जर तुम्हाला बघायचं असेल तर मतदान करायला पाहिजे रे बाबांनो. तुम्ही या ना सकाळी सकाळी मतदान केंद्रावरती या, तुमचा हक्क बजावा आणि जा की गडावर. तेव्हा माझं आपल्या देशातल्या समद्या मतदारांना माझं आवाहन आहे, प्रेमळ माझी त्यांना विनंती आहे की बाबांनो काय बी झालं तरी उद्या तुम्ही मतदानाचं पवित्र कर्तव्य बजावलंच पाहिजे. तर शिपाय काय आतापर्यंत झालेल्या निवडणुकीत आपण काय काय म्हणायचो? काय का ताई माई अक्का विचार करा पक्का आणि अमक्या तमक्यावर मारा शिक्का. अहो परत शिक्क्याचे दिवस राहिलेलेच नाहीत. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आलेलं आहे तर उमेदवाराच्या चिन्हासमोर बटन असेल ते बटन दाबा. पण कोणत्याही परिस्थितीत मतदान मात्र करायचंच.